आज सन्माननीय एकूण 10 सन्माननीय सदस्यांचा निरोपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे। ही वर्षानुवर्ष प्रथा चालू आहे। दर 2 वर्षांनी नवीन सदस्य सन्माननीय येत असतात आणि 6-6 वर्षाच्या करता ह्या सभागृहामध्ये प्रतिनिधित्व करत असतात। त्याच्यामध्ये स्वतः सभापती महोदय आपण पण त्याच्यामध्ये आहात। साधारण आपण जुलै महिन्यामध्ये निवृत्त होताय आणि आम्ही तर आपली कारकीर्द मी तर फार जवळनं बघितली, कारण 1995 ला आपण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पदार्पण त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष तुम्ही खालच्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य होते आणि त्याच्यानंतर मात्र तुम्ही ह्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य झाला। अनेक वर्ष आपण इथं काम करताय। महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अभ्यासू, सुसंस्कृत, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व म्हणून सभापती महोदय आपली ओळख आहे। तसं बघितलं तर खूप जणांना सभागृहात माहिती नसेल, पण फलटण राजघराण्याचे 29वे वंशज म्हणून देखील आपलं जनमानसामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने अतिशय जवळनं पाहिलेलं आहे, कारण 99 ते 2004 त्या जिल्ह्याचं पालकत्व करण्याची संधी मला माझ्या पक्षाने त्यावेळेच्या सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती। एक कायद्याचे प्राध्यापक, फलटणचे नगराध्यक्ष, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे आपण आमदार म्हणून काम केले, राज्यमंत्री म्हणून आपण काम केले आणि विधान परिषदेचे सभापती, अशा जबाबदाऱ्या आपण अतिशय यशस्वीपणे सांभाळल्या। अनेक मी इथं गेल्या 30 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना बऱ्याच सन्माननीय सभापतींच्या कामाची पद्धत आम्हाला बघायला मिळाली। आम्ही त्याबद्दल स्वतःला भाग्यवान समजतो। परंतु त्याच्यामध्ये फरांदे साहेब असतील सन्माननीय सभापती त्यावेळेसचे, किंवा सन्माननीय सभापती जयवंतराव टिळक साहेब असतील, तशाच पद्धतीनं आपली कारकीर्द इथं अतिशय उजवी अशा प्रकारे पाहायला मिळाली। ठीक आहे, सभागृहामध्ये कधी कधी दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचे वेगवेगळ्या मतावर वेगवेगळे विचार तिथं येऊ शकतात, वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळी मतं येऊ शकतात, विचार येऊ शकतात, परंतु त्याच्यातनं समन्वय साधायचा, त्याच्यातनं मार्ग काढायचा आणि दोन्ही बाजूचे सन्माननीय सदस्य आपण काम करत असताना अतिशय आपल्याला रिस्पेक्ट देऊन त्यांनी तिथं काम केलेलं आम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे। आपण कुठल्याही पक्षाला कधी झुकतं माप दिलं असं मला तरी जाणवलं नाही। अतिशय निष्पक्षपणे जबाबदारी पार पाडण्याचा आणि सर्व सदस्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे। राजकीय नेते म्हणून आपण जरी दिसत असलं तरी आपलं तसं बघितलं तर खेळामध्ये क्रिकेटवर अतिशय तसं बघितलं तर तुम्ही प्रेम केलं। महाराष्ट्राच्या रणजी क्रिकेट संघाच्या निवडीसाठी पात्र ठरलेल्या 22 खेळाडूंच्या मध्ये देखील आपली निवड त्यावेळेस झालेली होती। सुनील गावस्कर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांना क्रिकेट शिकवणारे त्यावेळेस सभापती महोदय कोच एकच होते आणि ही गोष्ट फार कमी लोकांना माहिती आहे, म्हणून मी त्या गोष्टीचा उल्लेख केला। सन्माननीय सभापती महोदयांना कमल भांडारकर सरांनी क्रिकेट शिकवलं। त्या भांडारकर सरांकडनं काही काळ सुनील गावस्कर, विख्यात क्रिकेटपटू, त्यांनी देखील प्रशिक्षण घेतलेलं होतं। दुर्दैवाने असा कुठला खेळ खेळत असताना काही कधी गंभीर दुखापत होती, त्याच्यामध्ये गुडघ्याला झालेल्या दुखापतीमुळे आपल्याला हा क्रिकेटचा खेळ सोडावा लागला आणि आपण राजकारणामध्ये आला। त्याच्यामुळं म्हणजे याच्यात अतिशयोक्ती नाही, पण तो महाराष्ट्र आणि देश एका चांगल्या क्रिकेटपटूला मुकला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही। आपण तुमची जी शेवटची मॅच क्रिकेटची झाली त्याच्यामध्ये जवळपास तुम्ही 82 धावा काढल्या होत्या, ते तुम्हाला आठवत असेल, आणि 18 धावांनी तुमचं सेंचुरी त्या ठिकाणी गेली होती। पण मला विश्वास आहे क्रिकेटच्या मैदानात अपूर्ण राहिलेली आपली सेंचुरी आयुष्याच्या मैदानात आपण नक्की पूर्ण कराल। त्याबद्दल आम्ही सभागृहाच्या वतीनं दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि
आज जुलैमध्ये बरेचसे सन्मान्य सदस्य 10 निवृत्त होणार आहेत. त्याच्यामुळं निरोप देण्याची संधी जरी आलेली असली तर अनेकदा खूप जण पुन्हा एकदा सभागृहामध्ये येत असतात. तशा पद्धतीनं जर काही घडणार असेल तर ते काही कुणी थांबवू शकत नाही आणि आमच्या सगळ्यांच्याच अपेक्षा आहेत तुम्हाला पुन्हा सभागृहामध्ये आपण यावं अशा प्रकारच्या शुभेच्छा पण मी देतो. तुम्ही जसं खालच्या सभागृहाचे ह्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य झालेला आहात तसं एकदा पार्लमेंटचे पण सन्माननीय सदस्य आपण व्हावं अशा पण शुभेच्छा मी त्या ठिकाणी देतो. पुढच्या काळामध्ये आता नाही रामराज त्यांच्या कार्यातनं तुमच्या आजपर्यंतच्या कामातनं माड्यात मदत करा. सभागृहाची उंची वाढवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे झालेला आहे. खरं तर सभापती महोदयांच्या बद्दल अनेक आठवणी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये सदस्यांच्या देखील मनामध्ये राहतील आणि या विश्वासासह मी पुन्हा एकदा सभापती महोदयांचे आभार मानतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो. सभापती महोदय, आपलं जसं काळ आहे संपणार आहे तसं आमचे सन्माननीय सदस्य रवी फाटक साहेब तसं बघितलं तर त्यांनी 8 जूनला त्यांची मुदत संपतीये आणि त्यांना आज सभागृहामध्ये निरोप देण्यात येत आहे. मी माझ्या वतीनं आणि सभागृहाच्या वतीनं रवी फाटक साहेबांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ह्या कारकिर्दीच्या करता देखील अभिनंदन करतो. कारण ठाणे आणि पालघर हे नंतर नवीन जिल्हे झाले, नाहीतर पूर्वी ठाणे एकच जिल्हा होता. परंतु मागे अमित सरकारमध्ये असताना पालघरचं नवी निर्मिती झाली आणि ह्या प्राधिकारी संस्था मतदारसंघाचं प्रतिनिधित्व रवींद्र फाटकजी त्या ठिकाणी करतायत. एक राजकीय प्रवास हा शिवसैनिक ते शिवसेनेचे आमदार असा त्यांचा राहिलेला आहे. ह्या भागाचं प्रतिनिधित्व सभागृहाला आठवत असेल अनेक वर्ष स्वर्गीय वसंतराव डावखरे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. मला वाटतं 18 वर्ष डावखरे साहेबांनी ह्या भागाचं प्रतिनिधित्व ह्या संस्थेचं केलं आणि ज्यावेळेस फाटक साहेब निवडून आले त्यावेळेस पण थोडासा आम्हाला धक्का बसला की असा कसा निकाल लागला. परंतु दरम्यानच्या काळात त्यांनी राजकीय पर्यायाचा वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास केला, अनुभव घेतलाय आणि मला विश्वास आहे त्यांचं मन आता मूळ असणाऱ्या शिवसेनेमध्येच रमलंय आणि ते तिथंच राहून पुन्हा इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी त्या ठिकाणी घेतील. ते संकल्प म्हणून प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर काम आहे आणि विधिमंडळात पुन्हा येण्याचा त्यांचा संकल्प हा निश्चितपणे सिद्धीस जाईल. याकरता देखील रवी फाटक साहेब आम्ही तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. एकंदरीत तुमचं आणि शिवसेना प्रमुख जे आहेत उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री त्यांचं किंवा आमच्या एकनाथराव शिंदेचे तुमचे असणारे संबंध हे लक्षामध्ये घेता आणि तुमच्या तिथल्या लोकप्रतिनिधी जे तुम्हाला मतदान करत असतात त्यांच्याशी असणारे संबंध लक्षामध्ये घेता तुम्हाला निश्चितपणे पुढे संधी मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. तुम्हालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषदेचे सन्माननीय विरोधी पक्ष नेते, मला आठवत आहे की मागच्या वेळेस प्रवीण दरेकर साहेब इथं नाहीयेत पण असंच 6 वर्षापूर्वी प्रसंग आला होता. त्यावेळेस आपणच सभापती होता, आपणच त्यावेळेस विरोधी पक्ष नेते धनंजय मुंडे साहेब होते आणि पुन्हा तुम्हाला दोघांनाही संधी मिळाली आणि तेही विरोधी पक्ष नेते परत झाले आणि तुम्ही पण सभापती झाला. तो काळ मला 6 वर्षापूर्वीचा आठवतोय. तशा पद्धतीनं आता प्रवीण दरेकर साहेबांना देखील आपण निरोप देतोय. परंतु दोन्ही महत्वाच्या पदावरच्या व्यक्ती एकाच वेळेस निवृत्त होत आहेत आणि ह्या उच्च पदस्थ सन्मान्य सदस्यांची उणीव ही निश्चितपणे सभागृहाला त्या ठिकाणी जाणवेल. कारण प्रवीण दरेकरांचं पण नेतृत्व किंवा त्यांचं सहकारी बँकिंग क्षेत्रातलं काम किंवा नेतृत्व बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत असताना योग्य वेळी वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक करणं, केलेली गुंतवणूक योग्य वेळी काढून घेणं हे महत्वाचं असतं आणि दरेकर साहेबांनी हे गुंतवणुकीचं गणित
बरोबर त्यांनाच जमलेलं आहे. मला काही कुणावर म्हणजे वेगळ्या प्रकारची टीका करायची नाही, परंतु मला आठवत आहे, तुम्हालाही सगळ्यांना आठवत असेल, नीलमताईंना पण आठवत असेल की सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या मनसे पक्षामधनं ते सुरुवातीला आमदार त्या ठिकाणी झाले. दरेकर साहेबांना संधी मिळताच योग्य वेळी ते त्या ठिकाणी त्या पक्षातनं बाहेर पडले आणि योग्य वेळी भाजपमध्ये देखील त्या ठिकाणी गेले. आणि त्याच्यामध्ये तिथं गेल्यानंतर त्यांनी पक्षश्रेष्ठींच्याकडं एक त्यांनी जवळीक साधली. ती सगळ्यांनाच प्रसाद लाड जमते अशातला भाग नाही, पण कुठल्याही पक्षात आपण गेलो की तिथं जवळीक, त्याच्यामध्ये आमचे प्रसाद लाड पण निष्णात आहे. तेव्हा आमच्याकडे होते तेव्हा एकदम आमच्या जवळचे होते आणि आता तिकडे ऐक मी कुठं नाही म्हणतो आणि तिकडे गेल्यानंतर देवेंद्रजींच्या एकदम जवळ गेले. अर्थात ह्याच्यातला गमतीचा भाग सभापती महोदय जाऊ द्या, पण एकंदरीत काम करत असताना तेवढी विश्वासार्हता देखील आपल्याबद्दल दुसऱ्याच्या मनामध्ये निर्माण करणं हे देखील एक मोठं कौशल्य असावं लागतं त्याच्यामध्ये. आणि विधान परिषदेवर ते निवडून आल्यानंतर ते सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते देखील झाले. गेल्या 8 वर्षात भाजपनं ज्या वेगाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रगती केली, त्याच्यापेक्षा खरं तर अधिक वेगाने प्रगती दरेकर साहेबांची झालेली आहे. दरेकर साहेबांनी हे प्रगतीचं गणित कसं जमलं याचं कोडं केवळ आम्हाला नाही तर भाजपाच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना देखील पडले, म्हणजे स्वयंसेवकांना पण पडले की बाबा हे मनसेतनं इकडं आले आणि इकडून इतक्या जवळ कस काय इतक्या गेले. सुरेश धस ते त्यांच्या निरोपाच्या वेळी सांगितलं, मला डिस्टर्ब करू नका. तर भाजपच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना देखील हे पडले, परंतु ठीक आहे, ते त्यांच्या परीनं काम करतात. विरोधी पक्ष नेते म्हणून दरेकर साहेबांनी सभागृहामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम केलं. मी अनेक विरोधी पक्ष नेते इथं बघितले. माननीय विनोद तावडे साहेबांची कारकीर्द बघितली, माननीय नितीन गडकरी साहेबांची कारकीर्द बघितली. अशा अनेकांनी इथं विरोधी पक्ष नेते या नात्याने त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. इव्हन भुजबळ साहेबांनी पण विरोधी पक्ष नेते म्हणून काम केलं. काही काळाकरता पवार साहेब पण विरोधी पक्ष नेते म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये होते. अशा अनेक मान्यवरांनी इथं विरोधी पक्ष नेते म्हणून त्या ठिकाणी काम केलं. एकंदरीतच राज्यात कुठलीही घटना घडली की त्याच्यामध्ये ताबडतोब त्या भागामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न ते करतात. तात्काळ त्यांची प्रतिक्रिया ही प्रवीण दरेकरांची वेगवेगळ्या चॅनलमध्ये लगेचच ते तिथं देतात आणि तात्काळ प्रतिक्रिया देण्याच्या करता एक उपलब्ध असणारा नेता म्हणून त्यांची निश्चितपणे महाराष्ट्राला ओळख आहे. आणि त्याच्या आधी विनोद तावडे किंवा भाजपमधून विरोधी पक्ष नेते होते, ते मोटरसायकलवर मागे बसून न्यूज चॅनलला मुलाखती दिलेल्या मी स्वतः त्या ठिकाणी पाहिल्या आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांनी देखील काम केलं. परंतु एकंदरीतच काही चांगले मुद्दे ह्या सभागृहामध्ये प्रवीण दरेकरांनी विरोधी पक्ष नेता या नात्याने उपस्थित त्या ठिकाणी सभापती महोदय केलेले आहेत. दरेकर साहेबांनी काल एक सभागृहामध्ये मोठं भाषण केलं. मी खरं काल सभागृहामध्ये नव्हतं, पण मी खाली ऐकलंय. मी त्याच्या रिप्लायच्या संदर्भात सभापती महोदय ज्यावेळेस रिप्लाय येईल त्यावेळेस त्या विषयावर बोलील. तो काय आता विषय बोलण्याचा नाहीये ह्याची मला जाणीव आहे. परंतु मी एक पाहिलं की दरेकर साहेब कुठलाही विषय असल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपली आपली भूमिका, पक्षाची भूमिका आणि विरोधी पक्षनेता या नात्याने महाराष्ट्राची भूमिका मांडण्याचं काम त्या ठिकाणी करतात. परंतु त्यांची पण मुदत संपेल, पण एकंदरीत त्यांची कारकीर्द बघितल्यानंतर त्यांचा पक्ष निश्चितपणे त्यांना पुन्हा संधी देईल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही आणि ते पुन्हा ह्या सभागृहाचे सदस्य होतील. तसंच सभापती महोदय त्यांनाही मी पुढच्या वाटचालीच्या करता मनपूर्वक शुभेच्छा देतो. सभापती महोदय, राज्याच्या आत्ताचे असणारे उद्योग मंत्री या सभागृहाचे सदस्य सन्माननीय सुभाष देसाई साहेबांना देखील आपण निरोप देतोय आणि देसाई साहेबांच्या बद्दल महाराष्ट्राचे आणि
सभागृहाच्या मनामध्ये देखील एक आदराची अशा प्रकारची भावना आहे. त्यांचं वयाचा पण आपण जर विचार केला तर त्यांचं वय पण बरंच झालेलं आहे, परंतु काही काही जण वयस्कर झाली तरी देखील तसं बघितलं तर सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांशी त्यांचे असणारे संबंध आणि बाळासाहेबांच्या नंतर उद्धव ठाकरे साहेबांच्या जवळ असणारे त्यांचे संबंध हे नेहमीच त्यांना उपयोगी पडले. अर्थात पक्षाला वेगवेगळ्या पद्धतीनं मोलाचा सल्ला देण्याचं काम पण सभापती महोदय त्यांनी त्या ठिकाणी केलंय. आधीच्या पिढ्यांच्या पासून आताच्या पिढीपर्यंत शिवसैनिकांच्या पासून अनेक आदर्श असलेले सुभाष देसाई साहेब ह्या सभागृहामध्ये निवृत्त होत आहेत. मंत्री म्हणून यापुढे देखील आपल्या समोर ते असणार आहेत. शेवटी तो अधिकार उद्धव ठाकरे साहेबांचा आहे ह्याबद्दल कुणाच्याच मनामध्ये तिळमात्र शंका नाहीये. आणि पुन्हा एकदा सभागृहात निवडून आणण्याचा त्यांचा पक्ष निश्चितपणे सकारात्मक विचार करेल अशा प्रकारच्याही शुभेच्छा द्यायला तशी काहीच हरकत नाही. उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना किंवा मराठी भाषा विभागाचे मंत्री म्हणून ते काम बघतायत आणि त्याच्याबद्दल अभिजात भाषेचा दर्जा त्या मराठी भाषेला मिळाला पाहिजे म्हणून त्यांचा चाललेला प्रयत्न किंवा उद्याच्या 2 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आता वेळ दिलेला आहे त्या दिवशी आम्ही मराठी भाषा भवनचं भूमिपूजन घेतलेलं आहे. गुढीपाडव्याच्या मराठी वर्षाची सुरुवात होती त्या दिवशी तोही कार्यक्रम त्याच्याकरता देखील त्यांनी खूप सातत्याने मुख्यमंत्र्यांच्याकडे माझ्याकडे पाठपुरावा केलेला आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी सभापती महोदय अनुभवलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या औद्योगिक असेल व्यापारी असेल किंवा आर्थिकदृष्ट्या प्रगत राज्याचे उद्योग मंत्री म्हणून काम करत या राज्यात औद्योगिक गुंतवणूक वाढवावी, उद्योगधंद्याचा विकास व्हावा, उद्योगासाठी पोषक वातावरण निर्माण व्हावं यासाठी त्यांनी केलेलं काम सभापती महोदय निश्चितपणे कौतुकास्पद आहे, त्याबद्दल वादच नाही. शिवसेना पक्षाचं आणि शिवसेना नेत्यांचं मराठी प्रेम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु सन्माननीय इथं आता दिवाकर रावते साहेबांचं पण मराठीच्या बद्दलचं प्रेम आपण अनेकदा अनुभवलेलं आहे. आणि सुभाष देसाई साहेब मराठी भाषा विभागाचं नेतृत्व करत असताना त्यांची जबाबदारी अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याच्या करता सभापती महोदय त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल आमचं कुणाचंच दुमत नाहीये. सन्माननीय सुभाष देसाई साहेब महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातल्या मराठी गावांना तिथल्या मराठी माणसांना पुन्हा महाराष्ट्रात आणणं असेल, बिदर भालकी बेळगाव निपाणीसह सीमा भागातली सर्व मराठी गावं महाराष्ट्रात सामील करून घेणं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या आपल्या पूर्वजांचं स्वप्न साकार करणं हे आपल्या सर्वांचं सभापती महोदय ध्येय आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, तिथं तिचा लवकर निकाल लागावा आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपली सगळ्यांची सभागृहाची साथ महाराष्ट्राची साथ सहकार्य अतिशय मोलाचं सभापती महोदय ठरणार आहे. त्यांची ही विधान परिषद सदस्याची आपली मुदत संपत असल्याने आपल्याला निरोप देत असताना देखील पुन्हा एकदा ह्या सभागृहामध्ये त्यांनी निवडून यावं अशा मनापासून शुभेच्छा देतो. आपली साथ सुभाष देसाई साहेबांची सहवास नेतृत्व मार्गदर्शन लाभावं आणि त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं अशी देखील परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सभापती महोदय त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. तसंच शिवसेनेचे दुसरे नेते या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य राज्याचे माजी मंत्री सन्माननीय दिवाकर रावते साहेबांचं या सभागृहातला मला वाटतं कार्यकाळ 7 जुलै 2022 संपतोय आणि सन्माननीय दिवाकर रावते साहेबांच्या पुढील वाटचालीच्या करता देखील सभापती महोदय मी मनापासून शुभेच्छा देतो. एक शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणून सन्माननीय दिवाकर रावते साहेबांची ओळख आणि शिवसैनिकांमधला कट्टरपणा त्यांच्यात पुरेपूर उतरला आहे. मुंबई बरोबरच मराठवाडा असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना आणि त्या संघटनेची ताकद वाढवण्याच्या करता देखील त्यांनी केलेलं काम हा सगळ्यांनीच आपण पाहिलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांची राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली आणि मुंबई महानगरपालिकेचे उपाध्यक्ष स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून देखील ह्या शहराच्या सर्वांगीण विकासात त्यांचं मोलाचं योगदान सभापती महोदय आहे. या सभागृहात सामान्य जनता मराठी बांधव किंवा कष्टकरी बांधवांचे प्रश्न त्यांनी अतिशय तळमळीनं मांडलेले आम्ही अनेकदा सभापती महोदय अनुभवलेले आहेत आणि ते सोडवण्यासाठी त्यांनी
सातत्याने पाठपुरावा देखील केलेला आहे. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये देखील त्यांनी आदर्शवत अशा प्रकारचं काम केलेलं मंत्रिमंडळात त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये काम केलेले सन्माननीय सदस्य सांगतात. त्यावेळेस आम्ही आमदार म्हणून विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करत होतो. आम्हालाही ते अनुभवायला मिळायचं. सभापती महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातल्या मराठी बांधवांच्या न्याय हक्काच्या करता सीमा भागात जाऊन त्यांनी केलेलं मार्गदर्शन किंवा त्यांनी त्याच्यामध्ये सीमावरती मराठी बांधवांचे मनोबल उंचवण्यासाठी किंवा त्यांना ताकद देण्यासाठी त्यांचं जे काम आहे ते खरोखरीच अतिशय उज्ज्वल आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठी भाषेसाठी आणि मराठी बांधवांच्यासाठी हक्काच्या लढ्याचा दिलेला वसा आणि वारसा हा सन्माननीय रावते साहेबांनी पुढे नेण्याचं काम केलं आणि या सभागृहातली त्यांची भाषणं तोच विचार पुढे नेणारी आहेत हे आपण नेहमीच अनुभवत आलेलो आहे. त्याच्यामध्ये मला एका गोष्टीचा आनंद आहे की ज्यावेळेस मुंबई अर्थसंकल्पामध्ये मुंबईमध्ये मराठी भाषा भवनाच्यासाठी 100 कोटी आणि ऐरोली करता मराठी भाषा संशोधन उपकेंद्र करता 25 कोटी रुपयाची तरतूद आपण केली. प्रत्येक जिल्ह्यातल्या एका गावात पुस्तकाचं गाव साकारत त्यामध्ये सन्माननीय रावते साहेबांचं निश्चित समाधान झालं असेल. आणि त्यांनी मला हे ज्यावेळेस केलं त्यावेळेस देखील फोन करून सांगितलं, अजित, अतिशय आम्हाला खूप वर्ष आमची जी मागणी होती तो विषय आता पूर्णत्वाला जातोय. एक चांगला निर्णय झाला, उशिरा का होईना पण एक चांगला निर्णय झाला. अतिशय मुंबईच्या महत्वाच्या ठिकाणी मराठी भाषा भवन त्या ठिकाणी उभं राहतंय आणि महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी तळमळीनं काम करणारे रावते साहेबांच्या अनुभवाचा उपयोग आमच्या महाविकास आघाडी सरकारला होत राहील याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. मी रावते साहेबांच्या पुढील वाटचालीच्यासाठी देखील त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशाबद्दल देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. सभापती महोदय, या सभागृहाचे सन्माननीय सदस्य सदाशिव उर्फ सदाभाऊ खोत यांची पण मला वाटतं 7 जुलै 2022ला मुदत संपतीये आणि त्यांनाही सुरुवातीलाच त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. सन्माननीय सदाभाऊ खोत हे शेतकरी संघटनेच्या चळवळीतून पुढे आलेलं एक नेतृत्व. शेतकरी संघटनेचे नेते दिवंगत शरद जोशी साहेबांच्या नेतृत्वाखाली सदाभाऊंनी चळवळीच्या कामाला सुरुवात केली आणि सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या मरळनाथपूर सारख्या छोट्याशा गावातल्या सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या घरी जन्मलेल्या आणि 7वी पर्यंत शिक्षण घेतलेल्या सदाभाऊंसारखा युवक या सभागृहाचा सदस्य होतो, राज्याच्या मंत्रिमंडळात काम करतो. ही एक मोठी गोष्ट आहे. याबद्दल त्यांचं खरोखरीच मी कौतुक करतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. ही सर्व पुण्याई त्यांना पाठबळ देणाऱ्या राज्यातल्या शेतकऱ्यांची आहे. ते पूर्वी छातीवर लावत असलेल्या शेतकरी संघटनेच्या लाल बिल्ल्याची आहे. यावर कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. त्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये निश्चितपणे नसेल. भाजप सोबत जाण्याच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटनेमध्ये त्या काळामध्ये उभी फूट पडली आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापना केली आणि सन्माननीय सदाभाऊंनी 2010 साली माजी खासदार राजू शेट्टी यांच्याबरोबर हात धरला आणि ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी राज्यभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राळ उठवली. तेव्हा पण सरकारमध्ये असताना ऊसाची आंदोलनं असतील किंवा काही वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा असतील त्यावेळेस अनेकदा आम्हाला सदाभाऊंशी चर्चा करण्याचा त्या ठिकाणी अनुभव घेता आला आणि 2014 साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेने भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली आणि शेवटच्या टप्प्यातनं स्वाभिमानीच्या कोट्यातनं सदाभाऊंची या सभागृहात सदस्य म्हणून एंट्री झाली. सन्माननीय देवेंद्रांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना राज्यमंत्री म्हणून देखील कामाची संधी मिळाली. मात्र याच काळात त्यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि माजी खासदार राजू शेट्टी यांचा हात सुटला आणि ते आता एकटेच पुढं त्या ठिकाणी खूप पुढं चाललेले आहेत. मध्ये मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पण आम्हाला ऐकायला मिळतात. कधी कधी जयंत पाटील आणि ते पण गप्पा मारत बसतात. आता काय गप्पा मारतात माहिती नाही, परंतु त्यांची जवळीक म्हणजे त्यांचं कधी इतकं काही जमायचं नाही. पण राजकारणात कोण कुणाचं कायमचं शत्रू नसतं, कोण कुणाचं कायमचं मित्रही नसतं. हे त्रिवार सत्य आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. आपण खूप जणांनी त्याच्या संदर्भातला त्याच्याबद्दलचा अनुभव घेतलेला आहे, हे मी सांगायची गरज नाही.
परंतु शेतकरी संघटनेच्या आंदोलनात काम करणाऱ्या सदाभाऊंचा सन्माननीय पेहराव आणि त्या ठिकाणी आता बदललाय. त्यांच्या अंगावर आता तसा बघितलं तर पांढरा ड्रेस आलाय, आणखी पांढरा शुभ्र तो झालाय. आज जरा लाईट कलरचा आहे, परंतु त्यांची घडी आता जास्त कधी मोडत नाहीत. आता थोडस व्यवस्थित असते. पूर्वी आंदोलनाच्या मुळे रापलेला सदाभाऊंचा चेहरा आता कधी रापलेला दिसत नाही इतका, कारण सभागृहात बसावं लागतं, एसी आहे, सगळं काही आहे, त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आता ते तसं बघितलं तर निखरू लागलेत. सदाभाऊंच्या चेहऱ्यावर हे नवतेज कायम राहू दे अशा प्रकारच्या मी सभागृहाच्या वतीनं शुभेच्छा देतो, इच्छा व्यक्त करतो. आणि सदाभाऊंच्या चेहऱ्यावरचा निखार आणि त्यांचं सहयोगी पक्ष कायम ठेवल, त्यांना या सभागृहात पुन्हा काम करण्याची संधी मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. त्याच्यामुळं काही सदस्य निश्चितपणे येतील, त्याच्यात सदाभाऊ तुम्हाला भारतीय जनता पक्ष पुन्हा इथं संधी देईल याबद्दल दुमत नाही. बघू आता काय, थोडेच दिवसात आपल्याला कळेल. सन्माननीय सदस्य, मी त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता सदाभाऊंना मनापासून शुभेच्छा देतो. सन्माननीय सदस्य सूरजजीत सिंह मानसिंह ठाकूर या सभागृहाचे सन्माननीय सदस्य आमच्या सुरजित सिंह त्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या उस्मानाबाद जिल्ह्यातले नेते सन्माननीय ठाकूर साहेब यांनी आपण निरोप त्यांना देत असताना त्यांनी विधिमंडळामध्ये मराठवाड्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यांची कारकीर्द सामाजिक जीवनाची सुरुवात परांड्यापासून झाली. भूम परांडामधलं परांडा म्हणून तालुका आहे. राजकारण, समाजकारण, सहकाराच्या बरोबरीने शिक्षण क्षेत्रात त्यांचं योगदान, त्यांचा तिथल्या ज्ञानाचा अनुभवाचा उपयोग त्यांना निश्चितपणे सभागृहामध्ये झाला. आणि तसं बघितलं तर त्या भागामध्ये तशी भारतीय जनता पक्ष काही खूप वाढलेला पक्ष नव्हता. तिथं राष्ट्रवादीची ताकद होती, काँग्रेसची ताकद होती, शिवसेनेची ताकद होती. परंतु ठाकूर साहेबांनी पक्ष संघटनेत पदाधिकारी, परांडा नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदापासून त्यांचा प्रवास हा जो सुरू झाला तो सभापती महोदय जवळपास विधान परिषदेचे सन्माननीय सदस्यापर्यंत पोहोचला. आणि येत्या जुलैमध्ये त्यांची मुदत संपती. त्यांना आज निरोप देत असताना त्यांना देखील मी पुढच्या वाटचालीच्या करता, राजकीय सामाजिक कारकिर्दीकरता मनापासून शुभेच्छा देतो. सन्माननीय सदस्य विनायक मेटे साहेब, त्यांची आज सभागृहामध्ये आपण निरोप देतोय. मराठवाड्याचे एक सुपुत्र सन्माननीय मेटे साहेब, तुमच्याकडं येण्याआधी खरं ते आमच्याकडे होते. म्हणजे आमच्याकडे असताना ते सातत्याने माझ्यासोबत राहायचे. मी आणि त्यांनी इतके दौरे केलेले आहेत, एकत्र विमानातनं फिरायचो किंवा पक्षाच्या आमच्या संघटनेच्या करता त्या ठिकाणी जायचो. परंतु नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळी मतं येत असतात, विचार येत असतात. त्याच्यानंतर त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते आता भारतीय जनता पक्षाच्या बरोबर असतात किंवा त्यांच्या बरोबर ते काम करतात. आणि त्यांना सभागृहाच्या वतीनं निरोप देत असताना पुन्हा एकदा त्यांना सभागृहात येण्यासाठी त्यांच्या सहयोगी पक्षाकडनं संधी मिळेल असा विश्वास मी त्या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांचे खालच्या सभागृहाचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस साहेबांचे पण चांगले संबंध आहेत. सन्माननीय मेटे साहेबांचं संघटन कौशल्य देखील चांगलं आहे. जरी ते कुठेही असले तरी एक त्यांना मानणारा वर्ग निश्चितपणे आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं असतं. त्यांच्याकडं वक्तृत्व आहे, त्यांच्याकडं वकूब आहे. त्यांच्या या गुणांचा फायदा समाजाला करण्याच्या करता देखील मराठा समाजाला त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे. अनेकदा मराठा समाजाच्या करता वेगवेगळे विषय काढत असताना सभागृहामध्ये कशा पद्धतीनं ते बोलत असतात किंवा आग्रही मागणी करत असतात हे सभागृहांनी अनेकदा अनुभवलेलं आहे. आणि त्या देखील एका आमच्या सहकार्याचं आता मुदत संपते. त्यांना देखील मी पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो. सन्माननीय सदस्य प्रसाद लाड यांना देखील निरोप देत असताना राजकारण, समाजकारण, उद्योग, सेवा अशा क्षेत्रामध्ये एकाच वेळेस काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि राज्यातल्या एका उद्योगशील प्रतिनिधीला या सभागृहाच्या माध्यमातून आपण निरोप देत असल्याची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. मला आठवत आहे की मागं आम्ही आमच्या पक्षातून देखील त्यांना सभागृहामध्ये आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु त्यावेळेस थोडीशी गडबड झाली आणि काही मतं फुटली. ते म्हणजे 1-2 मतांनी तो चान्स गेला.
आणि त्याच्यानंतर त्यांनी वेगळी भूमिका घेतली. ते त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पक्षाच्या बरोबर त्या ठिकाणी गेले आणि खरं तर त्यांच्या नावातच सभापती महोदय तसं बघितलं तर प्रसाद देखील आहे आणि लाड देखील आहे. आता कुणी कुणाचे लाड केले आणि कुणी कुणाला प्रसाद दिला हे काही सांगता येत नाही. हो ना, म्हणजे तुम्ही बघा प्रसाद लाड, आता ते सासरे बुवा झाले त्याच्यामुळे त्यांच्यावर जास्त मी घसरत नाही. परंतु आज निरोप कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांच्या भविष्याच्या वाटचालीच्या करता देखील शुभेच्छा देतो. एकंदरीत त्यांचे महाराष्ट्रातलं जे भाजपचं नेतृत्व आहे त्यांच्याशी असणारे संबंध लक्षामध्ये घेता निश्चितपणे त्यांना सभागृहात संधी मिळेल. कारण किती काही केलं तरी जे काही सदस्य येणार आहेत पुढच्या वेळेस साधारण 2 सदस्य शिवसेनेचे 100% येणार आहेत, 2 सदस्य राष्ट्रवादीचे येणार आहेत, 1 सदस्य काँग्रेसचे 100% येणार आहे आणि 4 सदस्य भाजपचे 100% येणार आहे आणि एक जो सदस्य आहे तो सगळ्यांच्या मेळामेळात कसा येईल 10वा. आता काय ते तसं करू शकतात, साधू शकतात. त्याच्यामध्ये शेवटी नशिबाचा पण भाग असतो आणि लोकांच्या पाठिंब्याचा पण भाग असतो. या सभागृहाचे आपले सहकारी आमदार संजय पंडितराव दौंड त्यांच्या वडिलांनी खालच्या सभागृहामध्ये अनेकदा प्रतिनिधित्व केलं. खरं तर त्या काळामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणं, मुंडे साहेबांच्या सारखं नेतृत्व, एक सर्वसामान्य माणसातनं पुढे आलेलं नेतृत्व, एक लोकनेता म्हणून त्यांची महाराष्ट्राने ओळख झालेली आपण सगळ्यांनी अनुभवलेली पाहिलेली आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व होतं. त्यांच्या त्या बीड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या परळी मतदारसंघातनं संजयराव प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतात आणि धनंजय मुंडे ज्यावेळेस MLA झाले त्यावेळेस जागा रिक्त झाल्यानंतर पक्षाने पवार साहेबांनी राष्ट्रवादीनं संजयरावांना त्या टर्ममध्ये राहिलेली टर्म पूर्ण करण्याच्या करता संधी दिलेली होती आणि मिळालेल्या मुदतीत सर्वसामान्यांचे प्रश्न सभागृहामध्ये सातत्याने उपस्थित ते करत होते. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या दौंडवाडी गावात जन्मलेले आमदार संजय दौंड यांना त्यांचे वडील माजी मंत्री पंडितराव दौंड यांचा राजकीय सामाजिक वारसा लाभला आणि तो वारसा ते समर्थपणे पुढे चालवतात. ती एक अतिशय समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आमदार संजय दौंड यांनी विधिमंडळाच्या पायरीवर केलेलं शीर्षासनामुळे तर त्यांची अख्ख्या राज्यात चर्चा झाली. म्हणजे मला इतक्या जणांनी विचारलं, तुमचे काय काय आमदार शीर्षासन करतात, काय काय त्यांना जमतं. म्हणलं हे सगळं जमतं म्हणूनच ते आमदार होतात. त्याच्यामुळं अच्छा अच्छा. तर त्याच्यामध्ये खाली डोकं वर पाय अशी प्रकाश गजबी आहे. प्रकाश तर काय करू शकतो, त्याच्या नावातच प्रकाश आहे. अध्यक्ष महोदय, संजय दौंड हे नियमित व्यायाम करतात आणि ते एक चांगले पैलवान देखील आहेत. त्यांना अनोख्या आंदोलनामुळे राज्यांनी देखील त्याची दखल घेतली, सगळ्या चॅनलवाल्यांनी देखील त्याची दखल घेतली आणि महत्वाचं नियमित व्यायाम आणि सराव देखील ह्याच्यामध्ये महत्वाचा असतो. त्यामुळे शीर्षासन करण्याचं धाडस उठसूट कोणी करू नये. सभापती महोदय, तुम्हाला आठवत असेल की आपल्या इथं निंबाळकर म्हणून आमचे MD होते बघा, एनडीच्या भाऊ शीर्षासन करतानाच गेला होता. म्हणजे नाही, मी काय सांगतो, संजयराव शीर्षासन करतात म्हणून कुणी शीर्षासन करण्याच्या भानगडीत पडू नका, आपण कोणी करू नका असं निलय ते फार बॅलन्सनी करावं लागतं. त्याच्यामुळं ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे. पण मी सिरियसली सांगतोय की आम्हीच सभापती महोदयांना पण ती व्यक्ती माहिती आहे आणि तिथं एक दुःखद घटना अशा बाबतीमध्ये घडलेली होती. परंतु एक चांगले पैलवान देखील ते आहेत. त्यामुळे त्यांनी धाडस केलं. संजय दौंड हे प्रयोगशील शेतकरी देखील आहेत. ते अजून स्वतःच्या शेतामध्ये जाऊन काम करतात. हे फार कमी लोकांना माहिती आहे. विनायकराव किंवा सुभाष आपल्या सुरेश धस म्हणजे जे बीड जिल्ह्यातले त्यांनी ते माहितीच आहे, परंतु तालुक्यातल्या पण सगळ्या लोकांना ते माहिती आहे. अध्यक्ष महोदय, हे सांगण्याचं कारण म्हणजे अनेक जण बांधावरचे नाही तर तसं बघितलं तर कागदावरचे शेतकरी असतात, मात्र संजय दौंड यांचं तसं नाही, ते हाडाचे शेतकरी आहेत.
शेतात स्वतः कष्ट करतात आणि त्यामुळे कष्टकऱ्यांचे प्रश्न अडचणी त्यांना माहिती आहेत. शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्यांनी अनेकदा या सभागृहामध्ये आवाज उठवलेला सभापती महोदय आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना पक्षाने शब्द दिलेला होता, त्या पद्धतीनं पक्षाने तो शब्द पूर्ण केला. निश्चितपणे संजय दौंड यांनी आपल्या कामाचा ठसा सभागृहामध्ये उमटवलेला आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. त्यांच्या कामाची दखल घेऊन भविष्यात त्यांना निश्चित चांगली जबाबदारी मिळेल याबद्दलचा पण विश्वास मी व्यक्त करतो आणि संजय दौंड यांना त्यांच्या राजकीय सामाजिक वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय आज ह्या सन्माननीय 10 सदस्यांचा निरोप समारंभ आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सहित सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी थांबतो. नमस्कार.